साधना निघायच्या आधी कर्तव्य हा साधना साने गुरुजींनी सुरू केलं होतं. ते तो प्रिंटिंग प्रेसमध्ये छापायची. आणखीन प्रतोद प्रिंटिंग प्रेस म्हणजे फ्रेंच ब्रिजच्या तिथे होता. असं खाली उतरायला लागायचं. आणखीन तिथे तो प्रेस होता. हर हर महादेव वगैरे असे प्रतोद म्हणून साप्ताहिक वगैरे असं चालायचं. आणि माधवराव तेंडुलकर आणि मालती तेंडुलकर अशा जोडप्याचं होतं ते त्याचं. मग एक ट्रेडल मशीन, सिलेंडर मशीन, लहानसं वगैरे असं लहानसा प्रेस होता. तर तिथे हा कर्तव्य पेपर सुरू झाला होता. आणि तिथे जाणकार असं कोणी नव्हतं. तर मला तिथल्या लोकांनी सांगितलं, म्हणजे माझ्या ओळखीचे लोक, विशेषतः बाल मांजरेकर म्हणून होता, प्रकाश मोवाडीकर वगैरे, म्हणाले की अरे वसंता, तू तिकडे रात्रपाळी करतो चित्रामध्ये, तर तू इथे येऊन जरा काम आम्हाला मदत कर. म्हटलं बरं. पगार वगैरे असं काय हे नव्हतं. म्हटलं बरं. आणि त्याप्रमाणे मी काम करायला सुरुवात केली. ह्याच्याप्रमाणे मदतीसाठी म्हणून. आणि मग मी त्यांना सूचना पण करत होतो. मग त्यांनी सांगितलं, हे संध्याकाळचा पेपर म्हणजे जरा क्राईम रिपोर्टिंग वगैरे पाहिजे, तर तुझा क्राईम रिपोर्टर कोण ओळखीचा आहे का? मग माझ्या ओळखीचे निमकर होते, ते ठाकूरवाला राहायचे. मी एकदा त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की कर्तव्यासाठी जरा तुम्ही रिपोर्टिंग वगैरे करा. अर्थात जास्त काय पैसे वगैरे मिळणार नाहीत वगैरे हे सांगूनच हे केलं होतं. त्यांनी सांगितलं की ठीक आहे. आणि बातम्या वगैरे द्यायला लागल्या. अर्थात साने गुरुजींना हे कदाचित आवडलं पण नसेल, क्राईम रिपोर्टिंग आपल्या पेपरमध्ये येते वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस रजाकारांची चळवळ वगैरे असं सगळं होतं. तर त्या पद्धतीने पेपर चालत होता. आणि त्याच्यामुळे माझी नोकरी गेली ही चित्रामधली. तर ही पहिली माझी चित्रामधली नोकरी गेली. त्याच्यानंतर परत एकदा सुरू झालं. आणि परत सुरू झाल्यानंतर मी तिकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की बरं तू ये उद्यापासून कामाला. आणि सुरू केलं काम. मग मला वाटतं तोपर्यंत 50 साल वगैरे हे झालं असेल. दरम्यान असं झालं होतं की कर्तव्य बंद झालं. नंतर मला वाटतं मे मध्ये किंवा असं काहीतरी कर्तव्य बंद झालं. 48 मध्येच कर्तव्य बंद झालं. कारण मला वाटतं साने गुरुजींनी त्यावेळेला उपवास वगैरे केला होता पंढरपूरच्या विठोबाचं, त्याचा संबंध असावा होते. आणि त्यावेळेला त्यांनी बंद केलं असं मला अंदाज आहे. म्हणजे नक्की मला आठवत नाही आता, पण त्या सुमारास बंद केलं. आणखी मग परत मला काय करायचा हा प्रश्न होता.